या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। कणकवलीतील प्रथितयश बांधकाम व्यावसायिक सुशांत जनार्दन दळवी यांचा मृतदेह जंगलमय भागात आढळून आला। याबाबत पोलिसांच्या विविध पथकांनी गतिमान हालचाल करत सुशांत यांच्याकडे मुकादम म्हणून कामाला असलेला ओरोस डोंगरेवाडी येथील 19 वर्षीय अमर सत्यवान कदम याला दुपारनंतर अटक केली। कणकवलीमधील बांधकाम व्यावसायिक सुशांत दळवी यांच्या खुनाच्या उलगड्यानंतर वैभव नाईक यांच्यासह मित्रमंडळी पोलीस ठाण्यात दाखल झाली। एकटा मुकादम खून करू शकत नसल्याचा संशय व्यक्त करत सखोल चौकशी करण्याची मागणी केली। वैभववाडीत दुसऱ्या दिवशीही वादळी वाऱ्यासह पुन्हा पावसानं झोडपलं। शिराळा इथं वादळी पावसाचा तडाखा बसून 5 घरांचं नुकसान झालंय। सिंधुदुर्गात आंबा आणि काजू पिकांसाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे। सुरुवातीला काजू आणि आंब्यासाठी प्रत्येकी 200 अशा एकूण 400 शेतकऱ्यांची निवड करून प्रकल्प सुरू केला जाणार आहे, अशी माहिती मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे। मालवण शहरासाठी जे जे काही करणं शक्य आहे ते सर्व काही केलं जाईल। राज्य सरकार अर्थसंकल्प तसेच नगर विकास खात्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करण्यात यश आलंय। नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अजूनही निधी उपलब्धतेसाठी प्रयत्नशील असल्याचं आमदार निलेश राणे म्हणाले। वैभववाडी शहरातील जिल्हा बँकेसमोर उभी केलेली दुचाकी अज्ञात व्यक्तीनं नेल्याची घटना घडली होती, मात्र ही चोरी नसून गैरसमजातून घडलेला प्रकार असल्याचं पुढे आलंय। भारतीय सैन्य दलातील 16 मराठा लाईफ इन्फंट्रीचे निवृत्त सुभेदार माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव सावंत यांचं गुरुवारी निधन झालं। त्यांच्यावर शुक्रवारी मूळ गावी दाणोली गावठण इथं लष्करी प्रथेनुसार अंत्यसंस्कार करण्यात आले। वेंगुर्ले शहरातील 3 पेट्रोल पंपांपैकी आज सकाळपासून भटवाडी येथील HP पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल उपलब्ध झालंय। सकाळपासून वाहन चालकांची पेट्रोल पंपावर गर्दी पाहायला मिळाली। उर्वरित उभादांडा मानसेश्वर पेट्रोल पंप आणि राऊळवाडा नायरा पेट्रोल पंपावर दुपारनंतर पेट्रोल डिझेल उपलब्ध झालं। वैभववाडी एडगाव फौजदारवाडी नजीक रस्त्यावर अर्धवट स्थितीत तुटलेलं झाड आहे। सार्वजनिक बांधकाम विभागानं झाड तोडून मार्ग निर्धोक करण्याची मागणी होते। कॅप्टन अशोक खरात प्रकरणी आमदार दीपक केसरकर यांच्या विरोधात वेंगुर्ला तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं जोरदार घोषणाबाजी करत आमदार केसरकरांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली। शुक्रवारी सकाळी कणकवलीतील 4ही पेट्रोल पंपांवर पेट्रोल उपलब्ध झाल्यानं वाहन चालकांनी मोठी गर्दी केली आणि पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या। स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससह मामा वरेरकर नाट्यगृहाचं काम दर्जेदार व्हायला हवं, अशा सूचना आमदार निलेश राणेंनी मालवण नगर परिषदेत आढावा बैठकीत दिल्या। सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवचा शुभारंभ कुडामध्ये मोठ्या उत्साहात झाला। आमदार निलेश राणेंच्या हस्ते या 2 दिवसीय ग्रंथोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं। सोनाळी कमानी इथं नदीपात्रालगत एका इसमाचा मृतदेह सापडला। तो मृतदेह परप्रांतीय कामगाराचा असून पोलीस पाटील राजेंद्र रावराणे यांनी पोलिसांना माहिती दिली। वैभववाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते। राजू शेट्टींना सिंधुदुर्गात येऊन आंदोलन करावं लागले, याचा अर्थ इथले विरोधक दुबळे झालेत, त्यांना काही किंमत नाही। नुकसान भरपाईबाबत राजू शेट्टींना काही प्रश्न असतील तर त्यांना फोनवर माहिती देईन, अशी प्रतिक्रिया आमदार निलेश राणेंनी दिली आहे। पुस्तके केवळ माहिती देत नाही तर ती विचार आणि माणूस घडवतात, असं प्रतिपादन ग्रंथोत्सवात सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रमोद कामत यांनी केलं। वैभववाडी तालुक्यातील लोरे जिल्हा परिषद गटातील निमरुळे, अरुळे, कुर्ली या गावांना अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला। या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य रिद्धी सुतार यांनी सकाळी भेट देऊन पाहणी केली। मुंबई गोवा महामार्गावर तेरसे बांबर्ड इथं एका भरधाव कंटेनरचा अपघात झाला। चालकाचा ताबा सुटल्यानं कंटेनर विरुद्ध दिशेला जाऊन पलटी झाला। सुदैवानं यावेळी समोरून कोणतंही वाहन येत नसल्यानं मोठा अनर्थ टळला, कोणतीही जीवितहानी झाली नाही। शिरोडा गावातील गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती दर्शन गडेकर याला तात्काळ अटक करून कारवाई करावी, या मागणीसाठी शिरोड्यातील ग्रामस्थांनी वेंगुर्ले पोलीस ठाण्याला धडक दिली। देवगड तालुक्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं ग्रामीण भागाला झोडपून काढलं। या पावसाचा मोठा फटका फळबागांना बसला असून हापूस, आंबा आणि काजू पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय। सिंधुदुर्गात पेट्रोल डिझेलचा तुटवडा नाहीये, बातम्या पाहून काही जण टाकी फुल करतात, त्यामुळे पॅनिक होऊ नका असं आवाहन आमदार निलेश राणेंनी केलंय। दंतवैद्यकीय क्षेत्रातील अत्याधुनिक सिटी स्कॅन सुविधा आता सावंतवाडी शहरात उपलब्ध झाली आहे। एक्सप्लोअर डेंटल सिटी स्कॅन केंद्र आता कार्यान्वित झालं असून सावंतवाडीतलं हे पहिलं सिटी स्कॅन केंद्र आहे। वैभववाडी तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पंचायत समितीचे सभापती सिद्धेश रावराणे यांनी प्रत्यक्ष स्थळी भेट देऊन पाहणी केली। निमरुळे आणि करुळ या गावांमध्ये गुरुवारी रात्री जाऊन त्यांनी परिस्थितीचा आढावा घेतला।
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे शासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षामुळे भविष्यात कोकणात नक्षलवाद फोफवण्याची भीती व्यक्त करत शेतकरी नेते विलास सावंत यांनी नाराजी व्यक्त केली आहे। आरोस दांडेली येथील मुख्य रस्त्याची पूर्णतः चाळण झाली असून देखभाल आणि दुरुस्ती व्यवस्थित न झाल्याने रस्त्याची दुरवस्था झाली आहे। कार्यवाही न झाल्यास आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल असा इशारा माजी सरपंच प्रशासक शंकर नाईक यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला दिला।